हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माय आर्ट या यूट्यूब चॅनलवर। आज आपण पाहणार आहोत झणझणीत मटण। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। 2 कांदे, अर्धी वाटी खोबरं, 2 चमचे धने, 2 लसणाचे कांदे आणि कोथिंबीर। इथे आपण गॅसवर कढई ठेवून घेतली आहे। त्यामध्ये धने टाकून घेऊ। धने आपल्याला छान लालसर रंगावर भाजून घ्यायचे। आपले धने भाजून झालेले आहेत। त्याच कढईमध्ये आपण खोबरे टाकून घेऊ। खोबरं आपल्याला छान लालसर रंगावर भाजून घ्यायचे। इथे आपले खोबरे भाजून झालेले आहे। त्याच कढईमध्ये आपण कांदा भाजून घेऊ। कांदा भाजण्यासाठी अर्धा चमचा तेल टाकू। आपला कांदा भाजून झालेला आहे। त्याच कढईत आपण अर्धी वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेऊ आणि हे पीठ आपल्याला छान लालसर रंगावर भाजून घ्यायचे। आपलं ज्वारीचं पीठ भाजून झालेले आहे। इथे आपले सर्व मसाले भाजून झालेले आहेत। हे सर्व मसाले आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊ। गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलंय। त्यामध्ये 3-4 चमचे तेल, 1 चमचा काळं तिखट टाकून घेऊ, जेणेकरून आपल्या रश्शाला तरी छान येते। त्यामध्ये वाटलेला मसाला टाकू आणि 3-4 मिनिटे छान परतून घेऊ। 2 चमचे काळं तिखट, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा गरम मसाला हे सर्व मसाले आपण तेलामध्ये टाकून घेऊ आणि छान परतून घेऊ। हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे। आता यामध्ये आपण मटण टाकू। इथे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्ये गरम पाणी टाकून मिक्स करून घेऊ आणि हे पीठ रश्श्यात ओतून घेऊ। चवीपुरतं मीठ टाकू आणि वरून कोथिंबीर। तयार आहे आपली मटणाची रस्सा भाजी। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।